नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, ही भाजी कोणाकोणाला आवडते आणि कोणाकोणाला आवडत नाही नक्की कमेंट करून सांगा। बऱ्याच लोकांची कमेंट येतील की मला आवडत नाही, कारण या भाजी खाल्ल्याच्या नंतर वास येतो, ढेकरं येतात आणि दातात पण अडकते। पण अशा पद्धतीने जर केली तर अजिबात दातात अडकत नाही आणि खूप आवडीने खाल। तसं तर आपण पोटासाठी नाही पण शरीरासाठी ही भाजी खाल्ली पाहिजे, कारण ह्या भाजीमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात आणि शरीरासाठी खूप पौष्टिक आहे। मुलांना सुद्धा खायची सवय लावली पाहिजे, डब्यात सुद्धा दिली पाहिजे। खूप टेस्ट लागते, मला तर फार आवडते, म्हणून मी माझ्या स्वतःसाठी तरी करीत असते आणि खात असते। डाळ टाकून ही भाजी केली, ही भाजी आहे शेपू, तर डाळ टाकून जर केली तर सर्वांना आवडते। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर चॅनलवरती या आणि लाईक करायला विसरू नका। बाय।